A very good evening to everyone. Am I audible clearly? Please let me know in the chat box. Is my screen visible to you? Yes? Okay. Just let me check the students. 7th. Anuj, mention your standard, Anuj. Bhavesh 7th, Vanshika 7th, Dhanvi 7th. Okay. Only Rohan is from standard 8th. And Rohan is the only student over here, na? ओके रोहन नेक्स्ट लेसन आपला मेटल अँड नॉन मेटल धातू अधातू जो स्टार्ट केला होता रीड करायचा आहे. ओके टिल देन स्टँडर्ड सेventh स्टँडर्ड your lesson number 8 is to be started today, that is static electricity. ओके 8th स्टँडर्डला कोणी मराठी मीडियम आहे का? मराठी मीडियम वाला कोणी आहे का? धानवी, यू आर फ्रॉम मराठी मीडियम? येस, ओके. स्थितिक विद्युत हा लेसन आपण स्टार्ट करतोय. सो बघा, डू यू हॅव एक्सपिरियन्स ऑफ द इन्स्टन्सेस गिवन बिलो? What is the cause of this effect? A plastic comb or ruler rubbed on dry hair attract piece of paper. तुम्ही कधी हे करून पाहिलंय का की केसांवर जर प्लास्टिकचा कंगवा घासला किंवा पट्टी घासली आणि ती पेपरच्या छोट्या छोट्या तुकड्यांजवळ गेली तर ते पेपरचे तुकडे त्याच्याकडे आकर्षित होतात. पाहिलंय का तुम्ही कसं कधी हे? ओके. जर आपण पॉलिस्टरच्या पडद्याच्या जवळून सारखं ये जा केलं तर तो पडदा आपल्याकडे आकर्षित होतो. आपल्या हातावरचे केस त्याकडे खेचले जातात. हॅव यू एव्हर एक्सपिरियन्स दिस? येस, एनीवन हॅव यू कधी एक्सपिरियन्स घेतलाय का तुम्ही असा? काही कपड्यांना सुद्धा आपली त्वचा काही कपडे सुद्धा आकर्षित होतात आपल्या शरीराकडे. येस. सो व्हॉट इज द मेन कॉज ऑफ दिस? काय आहे याचं कारण? का होतं हे असं? दिस इज ऑल बिकॉज ऑफ इलेक्ट्रिक चार्ज. हे सगळं विद्युत प्रभार निर्माण झाल्यामुळे होतं. व्हॉट डू द above observations tell us? These examples are just a glimpse of the electric charge that are object in our surrounding, that all objects in our surrounding hold in abundance. Electric charge is stored even in our own bodies. All substances are made up of very tiny particles. Electric charge is an intrinsic property of this particle. बघा, आपण ही जी उदाहरणं पाहिली त्यावरून आपल्याला काय कळालं की आपल्या सभोवताली ज्या ज्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्यामध्ये भरपूर विद्युत प्रभार असतो. इट हॅज स्टोर्ड अ लार्ज अमाउंट ऑफ इलेक्ट्रिक चार्ज इन इट. ओके. सो आपल्या शरीरात देखील हा इलेक्ट्रिक चार्ज असतो. आपल्या शरीरात देखील हा विद्युत प्रभार साठवलेला असतो. सगळ्या वस्तू हे छोट्या छोट्या पार्टिकल्सनी अतिसूक्ष्म कणांनी बनलेल्या असतात, राईट? अँड देन इलेक्ट्रिक चार्ज इज अन इंट्रिन्सिक प्रॉपर्टी ऑफ दिस पार्टिकल. हा जो विद्युत प्रभार आहे तो त्या कणांचाच इंट्रिन्सिक प्रॉपर्टी म्हणजे आंतरिक गुणधर्म आहे. Though in this way electric charge is abundantly present, it is always in hidden state. This is because two opposite types of charges are present in equal number in all these substances. When the positive and negative charge on an object are balanced, the object is neutral. That is, there is no net charge on the object. If these charges are not balanced, the object is said to be charged. बघा, विद्युत प्रभार सगळ्या वस्तूंवर असतो आणि तो भरपूर प्रमाणात असला तरी नेहमी इट इज इन अ हिडन स्टेट, म्हणजे तो लपलेल्या स्वरूपात असतो, लपलेल्या स्थितीत असतो. मग हे दोन्ही आणि लपलेल्या स्थितीत असतो का? कारण प्रत्येक वस्तूमध्ये दोन प्रकारचे इलेक्ट्रिक चार्जेस असतात. पहिला आहे पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे धन प्रभार आणि दुसरा आहे निगेटिव्ह चार्ज म्हणजे ऋण प्रभार. आणि हे जेव्हा बॅलन्स असतात तेव्हा ती वस्तू न्यूट्रल असते म्हणजे उदासीन असते. पण त्यापैकी
कोणताही चार्ज जर जास्त झाला, जर पॉझिटिव्ह जास्त झाला किंवा निगेटिव्ह जास्त झाला, तर ही वस्तू विद्युत प्रभारित आहे, इलेक्ट्रिकली चार्ज आहे असं म्हटलं जातं. गॉट इट? गॉट टिल हियर? एव्हरीवन, 7th स्टँडर्ड, हॅव यू अंडरस्टूड टिल हियर? समजलं का इथपर्यंत? ओके. Here is one activity for you. How would two charge objects interact with each other? मग या दोन प्रभारित वस्तू एकमेकांवर कशा प्रकारे परिणाम करतात, त्यांच्यामध्ये कसं इंटरॅक्शन होतं? सी. Rub one end of a glass rod against a silk cloth. Due to the rubbing, a small charge will get transferred from one object to the another. एक ग्लास रॉड घ्यायची, काचेची कांडी घ्यायची आणि तिचा एक टोक, एंड, रेशमाच्या कपड्यावर घासायचा आहे. आपण घासल्यामुळे काय होईल? घर्षणामुळे थोडासा चार्ज, थोडासा प्रभार हा एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर जाईल. ऍज अ रिझल्ट बोथ द ऑब्जेक्ट्स विल बिकम समवॉट चार्ज्ड. आणि याचा परिणाम असा होईल की दोन्ही वस्तू काहीशा प्रभारित होतील. समवॉट चार्ज, काहीशा प्रभारित होतील. सस्पेंड दिस रॉड फ्रीली इन एअर विथ हेल्प ऑफ अ थ्रेड. नाउ चार्ज अनदर ग्लास रॉड इन सेम मॅनर अँड ब्रिंग इट नियर द सस्पेंडेड रॉड. व्हॉट डू यू सी? आणि आता जी ऑलरेडी चार्ज केलेली आपली काचेची कांडी आहे ती हवेत दोरीने लटकवून ठेवायची आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यासोबत काचेची दुसरी कांडी त्या लटकवलेल्या कांडीच्या जवळ आणायची आहे. काय दिसेल आपल्याला? व्हॉट डू यू सी? द टू रॉड्स पुश इच अदर अवे. या दोन्ही काचेच्या काड्या एकमेकींना दूर ढकलतील. व्हॉट डू यू सी? द टू रॉड्स पुश इच अदर अवे. काय करतील त्या? एकमेकांपासून लांब ढकलतील. नाव टेक अ प्लास्टिक रॉड, रब वन एंड ऑफ इट्स rub one of its end against a woolen cloth. Bring that end near the suspended glass rod. Now what do you see? The two rods are pulled towards each other. आता एक प्लास्टिकची काडी घ्यायची आहे आणि तिचा एक टोक लोकरीच्या वुलन क्लॉथवर, लोकरीच्या कापडावर घासायचा आहे आणि जी अगोदर आपण काचेची काडी अटकवून ठेवली होती त्याच्या जवळ न्यायचा आहे. आता काय दिसेल? दोन्ही काड्या या एकमेकींकडे आकर्षित होतात. ओके. काय काय केलं आपण? पहिली काचेची कांडी रेशमाच्या कापडावर घासली, सिल्क क्लॉथवर घासली आणि ते दोन्ही समवॉट चार्ज झाले, थोडेसे प्रभारित झाले. त्याच्यानंतर दुसरी पण आपण काडी घासली आणि ती जवळ नेली, पण त्या दोन्ही काचेच्या कांड्या होत्या, सेम चार्ज निर्माण झाला होता म्हणून त्या एकमेकींपासून दूर फेकल्या गेल्या. या उलट आपण प्लास्टिकची काडी घेतली आणि ती लोकरीवर, वुलनवर घासून त्याच्या जवळ नेली, तेव्हा त्या एकमेकींजवळ अट्रॅक्ट होतात. ओके. So, what did you find in the first experiment? Two rods carrying similar charges push each other away. This is called repulsion. म्हणजेच एकाच प्रकारचे प्रभार असलेल्या दोन काड्या एकमेकींना जवळ न येता एकमेकींना दूर ढकलतात. याला रिपल्जन म्हणजे प्रतिकर्षण असं म्हणतात. We learn from second experiment that rods carrying opposite type of charges get pulled towards each other. This is called attraction. आणि दुसरा जो आपण प्रयोग केला, दुसरा एक्सपेरिमेंट केला प्लास्टिकच्या रॉड सोबत, त्यातून आपल्याला काय कळतं की विद्युत प्रकारचे प्रभार विरुद्ध प्रकारचे प्रभार असलेल्या म्हणजे अपोजिट टाइप्स ऑफ चार्जेस असलेल्या काड्या एकमेकींकडे अट्रॅक्ट होतात. दे आर पुल्ड टुवर्ड्स इच अदर. एकमेकांकडे ओढल्या जातात आणि त्यालाच अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण असं म्हणतात. वन्स अगेन, टू रॉड्स कॅरिंग सिमिलर चार्ज पुश इच अदर अवे. सिमिलर चार्ज रिपल्जन. सारखे प्रभार, एकसारखे प्रभार प्रतिकर्षण. अपोजिट चार्ज अट्रॅक्शन, विरुद्ध प्रकारचे प्रभार आकर्षण. The scientist Benjamin Franklin named the electric charges positive and negative. ओके. बेंजामिन फ्रँकलिन या शास्त्रज्ञाने विद्युत प्रभाराला धन प्रभार आणि ऋण प्रभार अशी नावे दिली. गॉट टिल हियर? रिपल्जन अँड अट्रॅक्शन, प्रतिकर्षण आणि आकर्षण समजलंय सगळ्यांना? येस, क्लिअरली अंडरस्टूड. अपोजिट असतील, सिमिलर चार्जेस असतील तर काय होणार?
रिपल्जन की अट्रॅक्शन, सिमिलर चार्जेस, समान प्रभार असेल तर काय होणार? प्रतिकर्षण की आकर्षण? लिहा चॅटबॉक्स मध्ये. इफ सिमिलर चार्जेस आर देअर, प्रतिकर्षण, रिपल्जन. अँड व्हॉट अबाउट अपोजिट चार्जेस? जर विरुद्ध प्रकारचे प्रभार असतील तर, अपोजिट चार्जेस असतील तर आकर्षण, अट्रॅक्शन. व्हेरी गुड धानवी. व्हॉट इज द ओरिजिन ऑफ एन इलेक्ट्रिक चार्ज? मग हा जो विद्युत प्रभार सगळीकडे आहे, आपल्या बॉडीमध्ये पण आहे, हा कसा तयार होतो? हाव इट इज ओरिजिनेटेड, त्याचा उगम कसा होतो? All substances are made up of particle and these particles are ultimately made up of very tiny atoms. We shall be looking at the detail of atomic structure later. At this stage, it is sufficient to know that each atom contains a stationary positive charge and moving negative charge. These two charges being perfectly balanced, an atom is electrically न्यूट्रल. आपण पाहिलं की सगळे पदार्थ हे छोट्या पार्टिकल्सचे म्हणजे वेगवेगळे छोट्या छोट्या कणांचे बनलेले असतात. अँड हे जे पार्टिकल्स आहेत दे आर अल्टिमेटली मेड अप ऑफ व्हेरी टायनी ॲटम्स. हे अतिसूक्ष्म अणूंचे बनलेले असतात. सो अणूच्या जी संरचना असते, अणूची ॲटॉमिक स्ट्रक्चर असतं, ते आपण नंतर शिकणार आहोत पुढच्या लेसन्स मध्ये. बट आत्तापुरतं फॉर युअर 7th स्टँडर्ड आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ॲटम मध्ये, अणूमध्ये स्थिर असा धन प्रभार आणि चल असा ऋण प्रभार असतो. म्हणजे स्टेशनरी पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि मूव्ह करणारा, चालित असणारा निगेटिव्ह चार्ज असतो. अँड these two charges are perfectly balanced and atom is electrically neutral. आणि हे दोन्ही प्रभार प्रेझेंट आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पण ते संतुलित आहेत, बॅलन्स आहेत, म्हणून अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. अँड ॲटम इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. गॉट इट? येस, गॉट इट एव्हरीवन? Now, all objects are made up of atoms, which means that they are electrically neutral. Then how do objects become electrically charged? आता आपण काय पाहिलं की atoms are electrically neutral. अणू काय असतात? विद्युतदृष्ट्या उदासीन असतात. ओके, आता आपण पाहिलं की ॲटम इज इलेक्ट्रिकली न्यूट्रल. अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. अँड ऑल थिंग्स आर मेड अप ऑफ ॲटम. प्रत्येक वस्तू ही अणूची बनलेली असते. देन हाऊ डू ऑब्जेक्ट्स बिकम इलेक्ट्रिकली चार्ज? मग वस्तू विद्युत प्रभारित कशा होतात? For some reason, the balance of electrically neutral atoms get disturbed. For example, when certain objects are rubbed against each other, the negatively charged particle on one object go to the other object. बघा, काही कारणांमुळे विद्युतदृष्ट्या उदासीन असलेले जे अणू असतात त्यांच्यामधल्या प्रभारांचा बॅलन्स, संतुलन बिघडतं. जसं काही विशिष्ट वस्तू जेव्हा एकमेकांवर घासल्या जातात तेव्हा एका वस्तूवरचे निगेटिव्ह चार्ज, ऋण प्रभार हे दुसऱ्या वस्तूवर जातात. The object to which they go becomes negatively charged due to an excess of negatively charged particle. मग ज्या वस्तूवर ते गेले ती वस्तू, तिच्यामध्ये जो ऋण प्रभार असतो, निगेटिव्ह चार्ज असतो, तो वाढत जातो, अतिरिक्त प्रमाणात होतो आणि त्यामुळे ती वस्तू ऋण प्रभारित होते, निगेटिव्हली चार्ज होते. Similarly, the object from which the negatively charged particle go away become positively charged due to the deficiency of negatively charged particle. मग त्याचप्रमाणे जी पहिली वस्तू जिच्यावरून निगेटिव्ह चार्ज निघून गेला, ऋण प्रभार निघून गेला, ती आता पॉझिटिव्हली चार्ज होते, कारण तिच्यामधला सगळा निगेटिव्ह चार्ज, ऋण प्रभार हा निघून गेला, त्यामुळे ती धन प्रभारित बनते. It means that the two objects being rubbed, one becomes positively charged and the other negatively charged. याचाच अर्थ असा होतो की घासल्या जाणाऱ्या दोन वस्तूंपैकी एक वस्तू पॉझिटिव्हली चार्ज म्हणजे धन प्रभारित बनते आणि दुसरी वस्तू निगेटिव्हली चार्ज म्हणजे ऋण प्रभारित बनते. गॉट टिल हिअर?
एव्हरीवन समजलं इथपर्यंत? Okay. Here is one activity for you. Materials required are paper, polythene, nylon cloth, cotton cloth, silk cloth, etc. त्याच्या भाजी आपल्याला ऍक्टिव्हिटी साठी एक कागद, पॉलिथिन, नायलॉनचं कापड, कॉटन कापड, सुती कापड आणि सिल्क क्लॉथ, रेशमाचं कापड. Procedure is first take the object mentioned in the chart near small pieces of paper. Observe what happens. Then rub each these object in turn against one of the given material and take it near the pieces of paper. Record your observation in the chart. आता इथे काही वस्तू दिल्या आहेत बघा चार्ट मध्ये. पहिल्यांदा या वस्तू कागदाच्या तुकड्यांजवळ न्यायच्या आहेत. ते अट्रॅक्ट होणार नाही. पण जेव्हा तुम्ही या वस्तू प्रत्येक वेगवेगळ्या स्पॉटवर घासण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुम्हाला आढळेल की कागदाचे तुकडे त्याकडे आकर्षित होतात. ओके, मग हे प्रत्येक वेगवेगळ्या वस्तूसाठी तुम्ही पडताळून पाहू शकता. Always remember each atom is electrically neutral. It has equal amounts of positive and negative charge. नेहमी काय लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. त्यामध्ये ऋण प्रभार आणि धन प्रभार यांचं प्रमाण समान असतं. For some reason the negative charge decreases, the atom becomes positively charged. काही कारणांनी जेव्हा ऋण प्रभार कमी होतो तेव्हा अणू धन प्रभारित होतो. ओके. About 2500 years ago, a Greek scientist named Thales found that feathers are attracted towards a rod of yellow-colored amber, which had been rubbed against a woolen cloth. Amber is called electron in the Greek language. Therefore, this property of amber to attract things was named electricity by Thomas Brown in 1646 AD. बघा, 2500 वर्षापूर्वी थेल्स नावाचा एक ग्रीक शास्त्रज्ञ होता. त्याच्या असं लक्षात आलं की पिवळ्या रंगाचा राळेचा दांडा अंबर हा जेव्हा लोकरी कापडाने घासला तेव्हा त्या दांडाकडे पक्ष्यांची पिसे आकर्षित होतात. त्या अँबरला ग्रीक भाषेमध्ये इलेक्ट्रॉन असं म्हटलं जातं. म्हणून या गुणधर्माला थॉमस ब्राऊनने 1646 मध्ये 1646 साली इलेक्ट्रिसिटी हे नाव दिलं. ओके, दिस इज हाऊ द नेम इलेक्ट्रिसिटी हॅज बीन discovered. Frictional electricity, घर्षण विद्युत. The electric charge generated by friction is called frictional electricity. आता आपण पाहिलं की घर्षणाने चार्ज निर्माण होतो. वस्तू एकमेकांवर घासल्या की त्यामधून चार्ज उत्पन्न होतो. सो घर्षणामुळे जो विद्युत प्रभार निर्माण होतो त्याला फ्रिक्शनल इलेक्ट्रिसिटी म्हणजे घर्षण विद्युत म्हणतात. This charge is produced only at the place of friction. Hence it is called static electricity. हे प्रभार वस्तूवर घर्षण झालेल्या ठिकाणीच असतात. म्हणजे पूर्ण वस्तूवर नाही, जिथे ती वस्तू घासली गेली, वस्तूचा जो भाग घासला गेलाय तेवढ्याच भागावर हा चार्ज निर्माण होतो, पूर्ण वस्तूवर निर्माण होत नाही. Hence it is called static electricity. म्हणून त्याला स्थितिक विद्युत असं म्हणतात. It remains on the object for a short duration. The charges of static electricity are absorbed in moist air. That is why this experiment should be performed in dry weather, particularly in winter. हा जो चार्ज आहे, हा जो स्थितिक विद्युत भार आहे, प्रभार आहे, तो वस्तूवर थोड्याच वेळापर्यंत राहतो आणि हा स्थितिक विद्युत मधील प्रभार दमट आणि ओलसर हवेमध्ये शोषला जातो. म्हणून याचे जे प्रयोग आहेत ते कोरड्या हवेतच म्हणजे हिवाळ्यामध्येच करून पाहायचे आहेत. ओके, समजलं सगळ्यांना इथपर्यंत? फ्रिक्शनल इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय, घर्षण विद्युत म्हणजे काय समजलंय? Am I teaching to only धानवी? सगळ्यांनी रिप्लाय द्यायचा. मी सगळ्यांना विचारलंय ना, फक्त तीच रिप्लाय देते मगातपासून. व्हॉट इज रॉंग विथ यू? आदेश, काय नाही समजलं सांग मला. प्लस निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचा. काय निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हचा? फ्रिक्शनल इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय समजलं नाही का? हा,
The electric charge generated by friction is called frictional electricity. फ्रिक्शन म्हणजे घर्षण. घर्षणामुळे वस्तू घासल्यामुळे जो चार्ज निर्माण होतो त्याला फ्रिक्शनल इलेक्ट्रिसिटी म्हणतात. दिस चार्ज इज प्रोड्यूस ओनली ॲट प्लेस ऑफ फ्रिक्शन. पण हा आता जर आपण ग्लासची मोठी रॉड घेतली तर ती रॉड, त्या रॉडचा जेवढा भाग आपण वस्तूवर दुसऱ्या क्लॉथवर, समजा सिल्क क्लॉथ घेतला तर त्या रॉडचा जेवढा भाग आपण सिल्कवर घासू तेवढाच भागावर चार्ज निर्माण होईल. संपूर्ण रॉडवर निर्माण होणार नाही, म्हणून आपण त्याला स्टॅटिक इलेक्ट्रिक चार्ज असं म्हणतो. पण हा चार्ज फक्त ड्राय एअर मध्ये राहतो. ड्राय वेदर, जिथे कोरडं हवामान असतं तेव्हाच हा चार्ज निर्माण होऊ शकतो. म्हणून याचे जे प्रयोग आहेत, याचे जे एक्सपेरिमेंट आहेत ते हिवाळ्यात केले जातात. अंडरस्टूड नाव आदेश? येस. ओके. एक एक्सपेरिमेंट आहे तुम्हाला. हिअर इज वन ऍक्टिव्हिटी फॉर यू. apparatus will be a few straws, woolen cloth, socks or gloves, glass bottle. काही स्ट्रॉ घ्यायचे आहेत, लोकरीचा कापड, पायमोजे किंवा हातमोजे घेऊ शकता आणि काचेची बाटली घ्यायची. प्रोसिजर: प्लेस अ स्ट्रॉ ऑन अ बॉटल, टेक अनदर स्ट्रॉ नियर इट, ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. एक बाटली घेऊन त्यावर स्ट्रॉ ठेवायची आहे, दुसरी स्ट्रॉ तिच्या जवळ न्यायची आहे, काय होतं ते बघायचं. ओके, चित्रात दिसतंय बघा ना. लीव्ह द स्ट्रॉ ऑन द बॉटल ॲज इट इज. आता ती स्ट्रॉ बॉटलवर तशीच ठेवायची. रब द स्ट्रॉ अगेन्स्ट अ वुलन क्लॉथ अँड टेक इट नियर द स्ट्रॉ ऑन द बॉटल, ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. आणि आता जी अगोदरची आपल्या हातातली स्ट्रॉ होती तिला लोकरीच्या कापडाने घासायची आहे, पुन्हा ती त्या स्ट्रॉ जवळ न्यायची आहे, काय होतंय पाहायचंय. नाव टेक 2 straws and rub them against woolen cloth at same time. आता दोन्ही स्ट्रॉ घ्यायचे आहेत आणि एकाच वेळी लोकरीच्या कापडाने घासायचे आहेत. Keep one of the straws on bottle and take the other near it. एक स्ट्रॉ बॉटलवर ठेवा आणि दुसरी तिच्या जवळ न्या. सी व्हॉट हॅपन्स. आता काय होईल? कीप द रब स्ट्रॉ ऑन द बॉटल ॲज इट इज, टेक द वुलन क्लॉथ ऑन विच इट वॉज रब क्लोज टू इट. आता ज्याने घासले ते लोकरीचं कापड स्ट्रॉ जवळ न्या, काय होईल बघा. द चार्ज स्ट्रॉ इज टेकन नियर अनचार्ज स्ट्रॉ. प्रभार नसणाऱ्या स्ट्रॉ जवळ प्रभारित स्ट्रॉ नेली. रिपल्जन होईल की अट्रॅक्शन होईल? अट्रॅक्शन होईल, कारण विद्युत प्रभारित वस्तू प्रभात नसणाऱ्या वस्तूंना आकर्षित करतात. टू स्ट्रॉज कॅरिंग सिमिलर चार्जेस आर ब्रॉट नियर इच अदर. दोन्ही सेम चार्ज वाल्या स्ट्रॉ एकमेकींच्या जवळ नेल्या, काय होईल? रिपल्जन की अट्रॅक्शन, आकर्षण की प्रतिकर्षण? सेम चार्ज आहे, दोन्ही एकदाच घासला ना आपण लोकरीच्या कापडावर, मग सेम चार्ज निर्माण झाला. अट्रॅक्शन की रिपल्जन? रिपल्जन होणार. सेम चार्ज असेल तर रिपल्जन होणार. इलेक्ट्रिकली चार्ज ऑब्जेक्ट अट्रॅक्ट्स अनचार्ज ऑब्जेक्ट्स. यावरून आपण काय इन्फर करू शकतो, काय निष्कर्ष काढू शकतो? विद्युत प्रभारित वस्तू प्रभार नसणाऱ्या वस्तूंना आकर्षित करतात. देर इज रिपल्जन बिटवीन लाईक चार्जेस. समान विद्युत प्रभारांमध्ये प्रतिकर्षण होते. देर इज अट्रॅक्शन बिटवीन अनलाईक इलेक्ट्रिक चार्जेस. विरुद्ध विद्युत प्रभारांमध्ये आकर्षण होते. Hence, repulsion is used as a test for identifying an electrically charged objects. म्हणून विद्युत प्रभारित वस्तू ओळखण्यासाठी प्रतिकर्षण ही टेस्ट म्हणून या कसोटीचा वापर केला जातो. अंडरस्टूड? 7th standard, have you understood? Here we have done with half of the lesson. समजलंय सगळ्यांना? Okay, so do one thing. Write down what do you mean by repulsion and what do you mean by attraction. रिपल्जन आणि अट्रॅक्शन म्हणजे काय? प्रतिकर्षण आणि आकर्षण म्हणजे काय? लिहा. 7th स्टँडर्ड काय करायचं समजलं सगळ्यांना?
व्हॉट डू यू मीन बाय रिपल्शन अँड अट्रॅक्शन? प्रतिकर्षण आणि आकर्षण म्हणजे काय? 8th स्टँडर्ड वाले हँड रेस करा जरा. स्टँडर्ड 8. अगेन ओनली वन इज देअर. ओके, हर्ष पण आहे. हर्ष इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम? इंग्लिश मीडियम. ओके. आपण तुमचा मेटल्स अँड नॉन मेटल्स हा लेसन स्टार्ट केला होता अँड वी हॅव लर्न अबाउट मेटल्स प्रॉपर्टी, राईट? धातूंचे गुणधर्म आपण पाहिले होते. नाव टुडे वी आर गोइंग टू लर्न अबाउट द नॉन मेटल्स. आपण अधातूंचे गुणधर्म पाहणार आहोत आज. एक्झामला किती लेसन आहेत सेमिस्टरला? पहिल्या सामायिक परीक्षेला किती लेसन आहेत? 7th वाले लिहा चॅट बॉक्स मध्ये. फर्स्ट सेमिस्टरला किती लेसन आहेत तुम्हाला? 7th स्टँडर्ड. ओके, 8th वाल्यांना 7 लेसन आहेत आणि 7th स्टँडर्डला आदेश, अनुज, धान्वी, वंशिका सांगा. ओके. ओके, मेटल्स अँड नॉन मेटल्स यामध्ये आपण मेटल्सचे प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या. जरा एकदा पुन्हा रिवाइज करूया. दे हॅव लस्टर, हार्डनेस, ductility, malleability, conduction of heat, conduction of electricity, density, melting point and boiling point and sonority. धातूंच्या अवस्था पाहिल्या होत्या आपण. धातूंना तेज असतं, कठीणपणा, तन्यता, वर्धनीयता, उष्णतेचे वहन करू शकतात, विद्युत वहन करू शकतात, घनता, द्रवणांक, उत्कलनांक आणि सोनॉरिटी म्हणजे नादमयता, आवाज, हे सगळं पाहिलं होतं. Now today we are going to learn about non-metals, अधातू. Carbon, sulfur, phosphorus are few non-metals. Generally non-metals are brittle and non-lustrous. कार्बन, सल्फर, फॉस्फरस हे काय आहेत? अधातू आहेत आणि अधातू हे स्थायू रूपात असतात आणि ठिसूळ असतात. म्हणजे स्थायू रूपातले अधातू असतात ते ठिसूळ असतात, त्यांना चकाकी सुद्धा नसते. दे आर नॉन लस्ट्रस. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ नॉन मेटल्स. आता या अधातूंचे काही भौतिक गुणधर्म. पहिला आहे फिजिकल स्टेट म्हणजे भौतिक अवस्था. ऍट ऑर्डिनरी टेम्परेचर नॉन मेटल्स ऑकर्स ॲज सॉलिड्स, लिक्विड अँड गॅसेस. सर्वसामान्य तापमानाला हे अधातू स्थायू, द्रव आणि वायू रूपात आढळतात. सॉलिड्स स्थायू, कार्बन, सल्फर, फॉस्फरस, लिक्विड द्रव, ब्रोमीन, गॅसेस वायू, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन. लस्टर. Non-metals do not have luster. अधातूंना चकाकी नसते. एक्सेप्ट डायमंड अँड आयोडीन क्रिस्टल. आणि त्याला अपवाद आहेत हिरा आणि आयोडीनचे स्फटिक, हे चकाकतात. सम नॉन मेटल्स आर कलरलेस while other have different color. काही अधातू रंगही नसतात, त्यांना रंग नसतो, तर काहींना विविध रंग असतात. What is color of carbon in the form of coal? Sulfur is yellow and bromine is brown. कार्बन, कोलच्या फॉर्म मध्ये कार्बन कोणत्या रंगाचा असतो? कोळसा कोणत्या रंगाचा असतो? कार्बन इन द कोल. लिहा चॅटबॉक्स मध्ये. हर्ष, राईट डाऊन इन चॅटबॉक्स. ब्लॅक. सल्फर आणि सल्फर येलो कलरचं असतं, पिवळ्या रंगाचं असतं. आणि ब्रोमिन इज ब्राऊन. ब्रोमिन ब्राऊन कलरचं असतं, चॉकलेटी रंगाचं असतं. ब्रिटलनेस, ठिसूळपणा. Take a coal and hammer it. See what happens to it. Solid non-metals are brittle. Some non-metals are soft. कोळसा घेतला आणि हातोडीने त्यावर ठोकलं, काय होईल? It will break down, right? Yes. आणि तो लगेच ब्रेक होणार आहे, त्याची पावडर होऊन जाईल
आणि म्हणूनच काय सांगितलं आहे, अधातू हे ठिसूळ असतात. सम नॉन मेटल्स आर सॉफ्ट, काही अधातू हे मऊ असतात. डायमंड अँड allotrope ऑफ कार्बन इज अन एक्सेप्शन विच इज अ हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स. पण हिरा हे कार्बनचेच अपरूप आहे, अधातूच आहे तो, बट तो सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे. हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स इज डायमंड. ओके. देन डक्टिलिटी अँड मेलॅबिलिटी, तन्यता आणि वर्धनीयता. नॉन मेटल्स आर नायदर डक्टाईल नॉर मेलेबल. अधातू तंतुक्षम पण नसतात आणि वर्धनीय देखील नसतात. म्हणजे त्याला त्याची तारही बनवता येत नाही आणि त्याचा ठोकून पत्रा देखील करता येत नाही. कंडक्शन ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. Non-metals are bad conductors of heat and electricity except graphite, an allotrope of carbon which is a good conductor of electricity. अधातू उष्णतेचं आणि विजेचं वहन करू शकत नाही, पण याला अपवाद आहे. कार्बनचं एक अपरूप म्हणजे ग्रॅफाइट. ग्रॅफाइट हा विजेचा उत्तम सुवाहक आहे. ग्रॅफाइट वीज वाहून नेऊ शकतो. डेन्सिटी. नॉन मेटल्स हॅव लो डेन्सिटीज. आता घनता, अधातूंची घनता काय असते, कमी असते. मेल्टिंग पॉइंट अँड बॉइलिंग पॉइंट, द्रवणांक आणि उत्कलनांक. नॉन मेटल्स हॅव लो मेल्टिंग अँड बॉइलिंग पॉइंट्स. अधातूंचे द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतात. एक्सेप्शन्स, द सॉलिड नॉन मेटल्स कार्बन अँड बोरॉन मेल्ट ॲट हाय टेम्परेचर. पण ह्याला पण अपवाद आहे. कार्बन आणि बोरॉन हे स्थायू अधातू आहेत, सॉलिड नॉन मेटल्स आहेत आणि हे काही उच्च तापमानाला वितळतात. ओके. Then this was all about non-metals. This was all the properties of non-metals, physical properties. अधातूंच्या हे भौतिक गुणधर्म समजले. रोहन, हर्ष, understood? Physical properties of non-metals. Any doubt? Okay, then we done. Good. Metalloids, धातु सदृश. Some metalloids, some elements such as arsenic, silicon, germanium, antimony have properties which are intermediate between metal and non-metal. Such elements are called metalloids. आर्सेनिक, सिलिकॉन, जर्मेनियम, अँटिमनी ह्यासारखी अशी काही मूलद्रव्ये आहेत, त्यांचे गुणधर्म धातू आणि अधातू यांच्या दरम्यानचे असतात. पूर्णपणे धातूचे पण नसतात. नॉट ऑल रिलेटेड टू मेटल, नॉट ऑल रिलेटेड टू ॲज नॉन मेटल. पूर्णपणे अधातूचे पण नसतात, त्यांच्या दरम्यानचे असतात. त्यांना धातू सदृश, त्यांना मेटलॉइड असं म्हणतात. नाव केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल. आता आपण फिजिकल प्रॉपर्टीज पाहिल्या मेटल, नॉन मेटल्सच्या. नाव केमिकल प्रॉपर्टीज, रासायनिक गुणधर्म. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. पहिला आहे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपण. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज द बेसिस ऑफ केमिकल बिहेवियर ऑफ एलिमेंट. मूलद्रव्यांच्या रासायनिक वर्तनाचा आधार म्हणजे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, इलेक्ट्रॉन स्वरूपण. Majority of metals have up to 3 electrons in their outermost shell. बहुतांश धातूंच्या बाह्यतम कक्षेत इलेक्ट्रॉनची संख्या 3 असते. इथे बघा, सोडियम आहे, ॲटॉमिक नंबर अणुअंक आहे 11 आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 281. मॅग्नेशियम आहे, 12 ॲटॉमिक नंबर आहे, मग त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 282. ॲल्युमिनियम आहे, अणुअंक 13 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 283. ओके. सो फॉर्मेशन ऑफ आयन्स, आयनांची निर्मिती. सेकंड प्रॉपर्टी, metals have a tendency to lose their valence electron to form positively charged ion, that is cations. धातू हे त्यांच्या संयुजेतला इलेक्ट्रॉन गमावून धनप्रभारी आयन तयार करू शकतात, म्हणजेच त्याला कॅटायन असं म्हणतात. जसं Na सोडियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 281 आहे, त्याच्या शेवटच्या कक्षेत 1 आहे, मग तो 1 देऊन टाकतो
आणि पॉझिटिव्हली चार्ज होतो, जसं Na+ होतो. ओके, सोडियमचा आयन तयार होतो आणि त्याने 1 इलेक्ट्रॉन देऊन टाकला. मॅग्नेशियम मध्ये 282 आहे, त्याने सुद्धा 2 इलेक्ट्रॉन बाह्यतम कक्षेतले 2 इलेक्ट्रॉन देऊन टाकले आणि मॅग्नेशियमचा आयन तयार केला. ओके, नाव रिॲक्शन विथ ऑक्सिजन. वेट. त्यानंतर आहे नेक्स्ट प्रॉपर्टी रिॲक्शन विथ ऑक्सिजन. धातूंची ऑक्सिजन बरोबर काय अभिक्रिया होते, ते ऑक्साइड्स तयार करतात. ओके, मेटल्स कंबाईन विथ ऑक्सिजन टू फॉर्म देअर ऑक्साइड्स. धातू ऑक्सिजनशी संयोग पावतात आणि त्यांची ऑक्साइड तयार होतात. मेटल प्लस ऑक्सिजन गिव्ह मेटल ऑक्साइड. धातू आणि ऑक्सिजन, धातूच्या ऑक्साइड्स. द मेटल ऑक्साइड्स आर बेसिक इन नेचर. धातूचे ऑक्साइड हे नैसर्गिकरित्या अम्लारी धर्मी असतात. मेटल ऑक्साइड्स रिॲक्ट विथ अन ऍसिड टू फॉर्म सॉल्ट अँड वॉटर. धातूंचे ऑक्साइड्स जेव्हा ऍसिड बरोबर रिॲक्ट करतात, त्यांची जेव्हा अम्लाबरोबर अभिक्रिया होते, तेव्हा सॉल्ट अँड वॉटर, क्षार आणि पाणी तयार होतं. मेटल ऑक्साइड प्लस ऍसिड गिव्स सॉल्ट प्लस वॉटर. धातूंचे ऑक्साइड अधिक आम्ल आणि याची रिॲक्शन होऊन सॉल्ट आणि वॉटर मिळतं. त्यानंतर आहे रिॲक्शन विथ ऍसिड. आम्लाबरोबर अभिक्रिया झाल्यावर काय होतं. टेक डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड इन अ टेस्ट ट्यूब. एका टेस्ट ट्यूब मध्ये डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड म्हणजेच हायड्रोक्लोरिक आम्ल घ्यायचं आहे जे विरल असेल. देन ऍड झिंक डस्ट टू इट. त्यामध्ये जस्त टाकायचं आहे, पूड टाकायची जस्ताची. टेक ग्लोईंग स्प्लिंटर नियर द माउथ ऑफ द ट्यूब. आता त्या ट्यूबच्या तोंडाशी एक जळती काडी न्यायची आहे. ऑब्झर्व द ग्लोविंग स्प्लिंटर. यू विल नोटिस सम साऊंड कमिंग आउट फ्रॉम इट. त्या पेटत्या काडीचं निरीक्षण केलं की असं दिसेल की त्यातून काहीतरी आवाज येतो. Most of the metal react with dilute acid to form metal salt while hydrogen gas is released. म्हणजेच बहुतेक धातूंची जेव्हा विरल आम्लाबरोबर अभिक्रिया केली जाते, तेव्हा धातूंचे मेटलचे सॉल्ट तयार होतात, धातूंचे क्षार तयार होतात आणि हायड्रोजन वायू बाहेर पडतो. तोच आवाज आपल्याला आला. ओके, मेटल प्लस डायल्यूट ऍसिड गिव्स सॉल्ट प्लस हायड्रोजन गॅस. धातू अधिक विरल आम्ल आणि त्याच्याने क्षार आणि हायड्रोजन वायू तयार होतो. नाव रिॲक्शन विथ वॉटर. पाण्यासोबत धातूंची काय अभिक्रिया होते. मोस्ट मेटल डू नॉट शो एनी ऑब्झर्वेबल अँड फास्ट रिॲक्शन विथ कोल्ड वॉटर. But some metals like sodium and potassium react with cold water to produce their hydroxide and hydrogen gas. Magnesium metal required steam to give similar reaction. काही धातूंची पाण्यासोबत अभिक्रिया होते आणि हायड्रोजन वायूची निर्मिती होते. काही धातूंची पाण्याबरोबर काही कक्ष तापमानाला, काहींची गरम पाण्यासोबत अभिक्रिया होते, तर काही वायू हे पाण्याच्या वाफेसोबत सुद्धा अभिक्रिया करतात. ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट दी केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल. आपण हे सगळे धातूंचे रासायनिक गुणधर्म शिकलो. समजले? Have you understood? Shall we move to the chemical properties of non-metal? Yes, आता आपण अधातूंचे रासायनिक गुणधर्म पाहूया. फर्स्ट आहे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. मोस्ट ऑफ द नॉन मेटल हॅव 4 to 7 इलेक्ट्रॉन इन देअर व्हॅलन्स शेल. तिथे किती होते धातूमध्ये, मेटलमध्ये 3 होते व्हॅलन्स शेल मध्ये. इथे किती आहेत? 7 आहेत, 4 किंवा 7. ओके, बघा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. नायट्रोजन 7 to 5, ऑक्सिजन 8 to 6, क्लोरीन 17 to 8 7. ओके, मोस्टली 6 नाही तर 8 इलेक्ट्रॉन त्यांच्या व्हॅलन्स शेल मध्ये असतात. फॉर्मेशन ऑफ आयन. आयनांची निर्मिती कशा प्रकारे होते. जर धातू कॅटायन बनवत असतील, इफ मेटल्स आर मेकिंग कॅटायन, then non-metal must be making anions. Okay, non-metals have a tendency to accept electron
in their valence shell to form negatively charged ions called anion. मेटल काय करत होते, धातू काय करत होते, शेवटचा इलेक्ट्रॉन देऊन टाकत होते आणि कॅटायन बनवत होते, पॉझिटिव्हली चार्ज आयन बनवत होते. पण हे जे अधातू आहेत, नॉन मेटल आहेत, ते इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतायत, घेतायत, म्हणून ते निगेटिव्हली चार्ज एनायन बनवतात. ओके, बघा इथे क्लोरीन एक इलेक्ट्रॉन, क्लोरीन प्लस एक इलेक्ट्रॉन घेतला क्लोरीनने, त्यामुळे क्लोराइड आयन तयार झालं. ऑक्सिजनने 2 इलेक्ट्रॉन घेतले आणि ऑक्साइड आयन तयार झालं. नायट्रोजनने 3 इलेक्ट्रॉन घेतले आणि नायट्राइड आयन तयार झालं. ओके, थर्ड प्रॉपर्टी आहे रिएक्शन विथ ऑक्सिजन. ऑक्सिजन बरोबर अधातूंची काय अभिक्रिया होते, नॉन मेटल्स कंबाईन विथ ऑक्सिजन टू फॉर्म देअर ऑक्साइड्स. अधातू सुद्धा ऑक्सिजनशी संयोग करून त्यांचे ऑक्सिजन तयार करतात, ऑक्साइड्स बनवतात. The oxides of non-metals are acidic in nature. They react with bases to form soluble salt and water. आपण पाहिलं होतं की मेटल्सचे जे ऑक्साइड आहेत ते बेसिक इन नेचर असतात, अम्लारी धर्मी असतात धातूंचे ऑक्साइड. पण अधातूंचे ऑक्साइड्स, नॉन मेटल्सचे ऑक्साइड्स काय आहेत, ऍसिडिक इन नेचर, आम्लधर्मी आहेत. आणि ते जेव्हा बेस सोबत रिॲक्ट होतात, आम्लारीशी संयोग पावतात, तेव्हा सॉल्ट अँड वॉटर, क्षार आणि पाणी तयार करतात. See the example, C plus O2 gives carbon dioxide. कार्बन डायऑक्साइड प्लस NaOH बेस सोबत रिॲक्ट केलाय आणि Na2CO3 प्लस H2O म्हणजे क्षार आणि पाणी तयार झालेलं आहे. ओके, नॉन मेटल्स डू नॉट रिॲक्ट विथ डायल्यूट ऍसिड. आता हे अधातू विरल आम्लाबरोबर अभिक्रिया करत नाही. ओके, सो दिस वॉज ऑल अबाउट केमिकल प्रॉपर्टीज ऑफ नॉन मेटल. हे अधातूंचे रासायनिक गुणधर्म आपण पाहिले. गॉट देम, समजले? आता फक्त आपल्याला युजेस पाहायचे आहेत अँड वी आर डन. ओके, युजेस ऑफ मेटल अँड नॉन मेटल, धातू आणि अधातूंचे उपयोग हे तुम्ही फाइंड आउट करू शकता. धातू, एखादा धातू घ्यायचा, सोने दागिने बनवण्यासाठी. ओके, एखादा अधातू घ्यायचा, ऑक्सिजन घेतलं तुम्ही श्वसनासाठी, अशा प्रकारे तुम्ही त्याचं एनलिस्ट करू शकता. सो व्हॉट इज नोबल मेटल, राजधातू म्हणजे काय? सम मेटल्स like gold, silver, platinum, palladium and rhodium are noble metals. सोने, चांदी, प्लॅटिनम, पॅलेडियम आणि रोडियम हे काही राजधातू आहेत. दे ऑकर इन नेचर इन द इलेमेंटल स्टेट. ते निसर्गतः मूलद्रव्यांच्या स्वरूपात आढळतात. Gold which is 100% pure is called 24 karat gold. Pure gold is soft. As a result, the ornaments made from pure gold bend or break due to pressure. Therefore, goldsmith makes it with certain proportion of copper or silver. Ornaments are made from 22 karat gold or gold with still smaller carat value. मग हे जे सोने आहे ते निसर्गतःच जे 24 कॅरेटचं सोनं आहे ते 100% प्युअर असतं, पण ते खूप मऊ असतं. म्हणून सोनार काय करतात, त्यामध्ये काही प्रमाणात आणि ते प्युअर सोन्याचे दागिने वाकू शकतात, तुटू शकतात, म्हणून सोनार त्यामध्ये काही प्रमाणात तांबे किंवा चांदी मिसळतात आणि 22 कॅरेटचं कमी कॅरेटचं सोनं वापरलं जातं. युजेस ऑफ नोबल मेटल्स. आता या राजधातूंचे काय उपयोग आहेत? गोल्ड, सिल्वर अँड प्लॅटिनम आर यूज टू प्रिपेअर ऑर्नामेंट. सोने, चांदी आणि प्लॅटिनम यांचा वापर ऑर्नामेंट, अलंकार, ज्वेलरी तयार करण्यासाठी केला जातो. सिल्वर युज्ड इन मेडिसिन, इट हॅज अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी. चांदीचा उपयोग औषधांमध्ये केला जातो कारण त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहे. गोल्ड अँड सिल्वर ऑल्सो यूज टू मेक मेडल. पदके तयार करण्यासाठी सुद्धा गोल्ड आणि सिल्वरचा वापर केला जातो. गोल्ड अँड सिल्वर ऑल्सो यूज टू मेक फ्यू इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये यांचा वापर होतो. प्लॅटिनम, पॅलॅडियम मेटल आर युज्ड ॲज कॅटलिस्ट. रिएक्शन मध्ये उत्प्रेरक म्हणून प्लॅटिनम आणि पॅलॅडियमचा उपयोग होतो. प्युरिटी ऑफ गोल्ड, सोन्याची शुद्धता. When we ask rate of gold in gold shop, it always differ. Why is it? Gold is a noble metal. In nature, it occurs in element form.
100% pure gold is 24 carat. Pure gold is soft. Therefore, gold ornaments prepared by pure gold may break or bend due to pressure. Hence, goldsmith adds specific amount of copper or silver in pure gold. To prepare ornament, 22 carat gold is used. बघा, सोनं कधी आपण जेव्हा सोनाराच्या दुकानात जातो आणि सोन्याचा भाव विचारतो तेव्हा प्रत्येक वेळी वेगवेगळे सांगतात. असं का? कारण सोनं हा एक राजधातू आहे. सोनं नॅचरली मूलद्रव्य स्वरूपात आढळतं आणि 100% शुद्ध सोने म्हणजे 24 कॅरेट सोने हे सोने मऊ असतं. त्यामुळे शुद्ध सोन्याने जे दागिने तयार केले जातात ते दाबामुळे वाकू किंवा तुटू शकतात. मग सोनार त्यामध्ये काही विशिष्ट प्रमाणात तांबे आणि चांदी मिसळतात आणि दागिने तयार करण्यासाठी 22 कॅरेट किंवा त्याहून कमी कॅरेटचं सोनं वापरलं जातं. मग कॅरेट 24 100% सोनं, 22 मध्ये 91.66% सोने, 18 मध्ये 75%, 14 मध्ये 58.33%, 12 मध्ये 50% आणि 10 कॅरेट सोन्यामध्ये 41.66% इतकं सोनं असतं. ओके, अंडरस्टूड? राजधातू समजले? Noble gas is being understood. Yes. Okay. Then corrosion, क्षरण. Gases in the air react with metal in presence of moisture to form metal compound. The metals get affected by this process and undergo what is called corrosion. आपण कितीतरी गोष्टींना गंज लागलेला बघितलंय. लोखंडाला गंज लागलेला पाहिलाय तुम्ही? काय होतं, धातूंवर ओलाव्यामुळे हवेतील वायूंची प्रक्रिया होते आणि धातूची संयुगे तयार होते आणि ते झिजतात. यालाच करोजन, क्षरण असं म्हटलं जातं. There is a Statue of Liberty in C near New York City in America. The original surface of their statues was made up of copper, but now it looks green. This is because green colored copper carbonate has been formed by a reaction of copper with the carbon dioxide and moisture in air. This is example of corrosion. Statue of Liberty सगळ्यांना माहिती असेल, राईट? अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराजवळ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे. हा पुतळ्याचा जो सरफेस आहे, पृष्ठभाग आहे, तो मुख्यतः तांब्यापासून बनवलेला होता, पण आता तो हिरव्या रंगाचा दिसतो. का? कारण हवेतलं जे कार्बन डायऑक्साईड आहे त्याने याच्या मॉइश्चर सोबत अभिक्रिया केली आणि तांब्यासोबत त्याची रिएक्शन होऊन हिरव्या रंगाचं कॉपर कार्बोनेट तयार झालं. अँड दिस इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ करोजन. ओके, A reddish colored deposit is formed on iron by reaction with oxygen gas. A greenish colored deposit is formed on copper by reaction with carbon dioxide gas. A blackish colored deposit is formed on silver by reaction with hydrogen sulfide gas. To prevent corrosion of metal, layer of oil, grease, varnish and paint are applied to them. Also, plating with other non-corrodable metal is done. Iron is arrested by zinc plating. Due to this process, the contact of metal surface with air is lost and corrosion cannot occur as the chemical reaction cannot occur. पावसाळा आल्यावर तुम्ही तुमच्या सायकलला एका विशिष्ट रंगाने त्याला कलर करता. आपण लोखंडी वस्तूवर एखाद्या गोष्टीचा मुलामा देतो, राईट? करता का असं? why we do this? बघा, लोखंडावर ऑक्सिजनची अभिक्रिया होते आणि तांबूस रंगाचा लेप तयार होतो म्हणजे लोखंड गंजतं. तांब्यावर कार्बन डायऑक्साईडची रिएक्शन होते आणि हिरव्या रंगाचा लेप तयार होतो. चांदीवर हायड्रोजन सल्फाइडची अभिक्रिया होते आणि काळ्या रंगाचा लेप तयार होतो. मग अशा प्रकारे धातूचं क्षरण होऊ नये म्हणून त्याला तेल, ग्रीस किंवा वॉर्निश लावून किंवा पेंट लावलं जातं आणि या क्रियांमुळे धातूच्या पृष्ठभागाचा हवेपासून संपर्क तुटतो आणि रासायनिक अभिक्रिया घडू शकत नाही आणि त्यामुळे क्षरण होत नाही. द करोजन डू नॉट ऑकर. लास्ट इज alloy. A homogeneous mixture of two or more metal or homogeneous mixture metal with non-metal is called alloy. Alloy म्हणजे संमिश्र. दोन किंवा अधिक धातू किंवा धातू आणि अधातू हे जेव्हा एकत्र येऊन त्यांचं मिश्रण तयार केलं जातं त्याला alloy किंवा संमिश्र असं म्हणतात.
Alloys are made by mixing the constituent element in as per the requirement. For example, the stainless steel utensil used at home are made up of an alloy of iron and carbon, chromium and nickel. The alloy bronze is formed from copper and tin. हे संमिश्रे आवश्यकतेनुसार घटक मूलद्रव्ये एकमेकांमध्ये मिसळून तयार करता येतात. उदाहरणार्थ आपण घरामध्ये जी स्टेनलेस स्टीलची भांडी वापरतो ती लोखंड आणि कार्बन, क्रोमियम आणि निकेल यांच्यापासून बनलेली आहेत. पित्तळ हे तांबे आणि जस्त यांच्यापासून बनवतात. तर कांस्य, ब्रॉन्झ हे संमिश्र तांबे आणि कथील यांच्यापासून बनवतात. Here we have done with your lesson. Have you understood? Standard 8, have you understood? Okay. Do find out the question and answer, write them in your notebook. If you are unable to do so, you can ask me. Seventh standard writing is done. What do you mean by repulsion and attraction? Leela, standard 7th, have you written repulsion and attraction? Only two are there. Anuj, Vanshika, can you show me the book? Book दाखवू शकाल का मला? Yes or no? Can you show me the book, standard 7th? Please show me the book if you have written. सेवन्थ स्टँडर्ड लिहून झालं असेल तर मला बुक दाखवा. धानवी, अनुज. Okay, fine. So we are going to stop. Okay, yes, good, Dhanvi. Beta. Okay, good. Anuj, Vanshika, have you written? Okay, fine. So we are going to stop over here for today. You all can leave the class. Bye bye, everyone. Bye, welcome.